नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय परत एकदा गावी. तर फिक्स झालेलं आहे. बहुतेक वेळ अडचणी आली पण झालं, सॉल्व केलं आम्ही. आणि आता आम्ही चाललोय रोहायला, मामाच्या गावी घोसा रायगड. तिथून मग आम्ही पहिला मी रोहायला जाऊ, तर मामाच्या म्हणजे फ्लॅट घेते, तिथं आम्ही पहिले जाऊ. नंतर तिथनं 5-6 वाजता मी निघू. तिथनं मग मामाच्या गावी, तर मामाच्या गावी 2-3 दिवस असू. नंतर मावशीच्या गावी, मोठी मावशीच्या गावी 1 दिवस. तर मांदाच्या मावशी तिथं 3 दिवस. तर बघूया आजचा प्रवास कसा होता. पूर्ण आलं. हां, भानू रोड, भानू रोड आहे. हम सफर आणायला पाहिजे जवळच ना वाटतं इथं. पिशवी पण आहे ना आणलेली एखादी चालतं जाऊ. तू कोण येणार आहे न्यायला? तर फायनली फ्रेंड्स
आता आलो आता रोहा स्टेशन. तर आता आलो रोहा स्टेशन. तर आता जाऊ मामाच्या ओलीकडे. हे नवीन फ्लॅट घेतलं तिथं जाऊ. तर तिथून आम्हाला डायरेक्ट रिक्षा आहे बस डेपोशी. आणि बाकी मम्मी पप्पा बघूया आता शॉर्टकट रस्ता चाललं आहे. तर एक पण फेरी मला भेटला नाही भेल बनवताना. तर ते एक फुटेज मला शॉर्ट व्हिडिओ बनवायचा होता. 8 वाजता रिक्षा. क्लब हाऊस पण आई या काय पेज बांधले आणि त्याला असे थोडा गोल गोल गुरगटून ठेवायचं. ते पण छान होते. मी माझं असं पूर्ण गिरीला गेलेलं ना. आता तुम्ही गावी जास्वंदीला पण कळी आली त्याला. 2-4 फुलं काढली ना आपण जास्त. हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. आता दुसरा पार्ट आणतो लगेच. तर हा पार्ट मी इथंच एंड करतो कारण की जास्त व्हिडिओ मोठी नाही पाहिजे. भेटूया.